नमस्कार मित्र हो, आपल्या व्याख्यानमालेत मी पुन्हा डॉक्टर विजय अग्रवाल आपल्या सगळ्यांचं MMF हॉस्पिटल असोसिएशन परिवारातर्फे स्वागत करतो. आजच्या आपल्या व्याख्यानाचा विषय आहे शोल्डर अर्थात खांदा. या विषयावरती बोलण्यासाठी आपल्या इथे आज आपल्याबरोबर आले डॉक्टर अपूर्व पटवर्धन सर. सर नमस्कार, तुमचं आजच्या व्याख्यानात स्वागत. डॉक्टर अपूर्व पटवर्धन यांनी त्यांचं शिक्षण MBBS आणि MS मुंबई GSMC मेडिकल कॉलेज आणि KM हॉस्पिटल मुंबई येथून पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर सरांनी 2 वर्षाचा शोल्डर जॉईंट्स मधला कोर्स हा ऑस्ट्रेलिया इथून पूर्ण केला आहे आणि गेली 8 वर्ष सर पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहेत. सध्या सर जोशी हॉस्पिटल, संचेती हॉस्पिटल इथे शोल्डर स्पेशालिस्ट म्हणून काम करतायत. तर सर मला सुरुवातीला तुम्ही सांगा, खांदा किंवा शोल्डर जॉईंट म्हणत असताना काय अपेक्षित आहे आपल्याला याच्यामध्ये? First of all, thank you for inviting me to this seminar and it's an honor to be here. So shoulder ची स्पेशालिटी अशी असते की शोल्डर हा जॉईंट बॉडी मधला सगळ्यात मोबाईल जॉईंट आहे. अगदी त्याच्यामध्ये मॅक्सिमम मुवमेंट होते. कुठल्याही गोष्टीमध्ये मॅक्सिमम मुवमेंट झाली तर त्याच्यामध्ये इंजुरीजचं प्रमाणही जास्त राहतं. सो आम्हाला म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण असते की मोबिलिटी कम्स ॲट द कॉस्ट ऑफ स्टेबिलिटी. सो याचा अर्थ स्टेबिलिटीमध्ये मॅक्सिमम इंजुरीजचं प्रमाण जेव्हा वाढतं तेव्हा शोल्डरच्या कंप्लेंट्स पण खूप राहतात. शोल्डरमध्ये प्रॉब्लेम असा असतो की अ लॉट ऑफ पेशंट्स डोंट प्रेझेंट टू द डॉक्टर्स व्हेरी सून. युजली पेशंट्सचं असं एक माइंडसेट असतो की आपण थोडंसं ट्रीटमेंट स्वतः कॅरी करू किंवा थोडे दिवस स्वतः अंगावर काढतात आणि मग त्यामुळे प्रेझेंटेशनच्या वेळेला दे ऍक्च्युली प्रेझेंट विथ अ बिगर इश्यू और विथ मोर कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम्स. सो वी ऑलवेज ॲडवाइज द पेशंट्स की shoulder should not be ignored. Shoulder should be presented to the doctors early so that all the treatment options are available with us. If you present late, a lot of treatment options are not possible and then we are left with very few choices to give. So shoulders मध्ये presentation at the time of complaints is a very critical point in deciding the treatment and the outcome for the patient. Surgeries are always supposed to be the last choice for every problem there is, and this is the same in the shoulder, rather more in the shoulder. Shoulder मध्ये सर्जरीज आम्ही ॲडवाइज कमीत कमी करतो, ज्याच्यात पेशंटला आम्हाला ऑपरेटिव्ह रिलीफ देण्यापेक्षा आम्हाला पेशंटचा रिलीफ हा नॉन ऑपरेटिव्ह पद्धतीने देता आला तर तो नेहमी ॲडवायजेबल असतो. समटाइम्स वेन द पेशंट्स प्रेझेंट टू अस व्हेरी लेट विथ देअर कंप्लेंट्स वी रिअली डोंट हॅव अ चॉईस. सो दॅट्स वाय वी ऑलवेज ॲडवाइज द पेशंट दॅट शोल्डर्स शुड बी ऑलवेज थॉट अबाउट व्हेरी सून अँड द कंप्लेंट शुड बी लवकर तुम्ही डॉक्टरांना भेटाल, तुमच्या त्रासाचं निदान करून घ्याल, तितकी सहज आणि सोपी तुम्हाला ट्रीटमेंट मॉडॅलिटी देता येईल. अगदी बरोबर आहे सर. सर हे जे सांध्याचे आजार आहेत ते होण्याचं कारण काय असू शकतं? म्हणजे तुम्ही आता म्हणाल की इंजुरी ऑब्व्हियसली तुम्हाला काही ट्रॉमा झाला, पडलात, लागलं तर होणार आहे ते आपण समजू शकतो, पण या व्यतिरिक्त आणखी काय कारण असू शकतात की तुमच्या खांद्याला त्रास होत असेल? सो आपण हे आता एक शोल्डरचं मॉडेल ठेवलं होतं. सो लेट अस फर्स्ट अनालाइज what a shoulder joint means. So shoulder joint is basically composed of multiple joints. So त्याच्यामध्ये एक ग्लेनोह्युमरल जॉईंट असतो, वरती AC जॉईंट असतो, सो इथे स्कॅप्युलो क्लॅव्हिकल जॉईंट, सो स्टर्नोक्लॅव्हिकुलर जॉईंट असतो. या मल्टिपल जॉईंट्सचा एक शोल्डर कॉम्प्लेक्स असा बनलेला असतो. सो इफ देर आर इंजुरीज इन ईच वन ऑफ दी स्ट्रक्चर्स तर मग त्याच्यामध्ये शोल्डरच्या एंटायर जॉईंटमध्ये इश्यू होऊ शकतो. सो आता त्याच्यात स्ट्रक्चर्स कुठले तर सपोज आपण हा जॉईंट बघितला, त्याच्यावरचं कार्टिलेज बघितलं. एनी प्रॉब्लेम इन द कार्टिलेज कॅन लीड टू arthritis and arthritis can be one of the problems in the shoulder. Second, समोरची कॅप्सूल म्हणजे त्याच्यावरचं आवरण. सो जर कॅप्सूल मध्ये कधी इंजुरी झाली तर फ्रोझन शोल्डर हे आपण कॉमनली म्हणतो. सो दॅट इज अ प्रॉब्लेम ऑफ द फ्रोझन शोल्डर, पण बऱ्यापैकी करेक्ट, इट्स व्हेरी कॉमन आजार आहे. थर्डली त्याच्यावरती हे मसल्स म्हणजे त्याला आम्ही रोटेटर कफ असं मसल्सचं नाव आहे. सो बेसिकली हे मसल कॉम्प्लेक्स असतो. सो मसल्स मध्ये कधी इंजुरी झाली तरी पेशंटला इंजुरी होऊ शकते. आणि नेक्स्ट इज डिस्लोकेशन म्हणजे कधी जर पेशंटचा बॉल जर कप सोडून बाहेर गेला तर त्याला आम्ही शोल्डर डिस्लोकेशन असं म्हणतो. याच्या व्यतिरिक्त सांधा निखळ. याच्या व्यतिरिक्त पोस्ट ट्रॉमॅटिक म्हणजे अगदीच इंजुरी झाली आणि कधी बोनला इंजुरी झाली तर बोन्स मध्ये आयदर डिस्लोकेशन्स होऊ शकतात म्हणजे AC जॉईंट सेपरेट झालाय किंवा फ्रॅक्चर्स होऊ शकतात, ज्याच्यात आम्ही प्रॉक्सिमल ह्युमरस फ्रॅक्चर म्हणतो. आणि इन व्हेरी रेअर सिनारिओज कधी बोन ट्युमर्स वगैरे झाले तर मग तसं त्याचे प्रेझेंटेशन असतात. सो मल्टिपल स्ट्रक्चर्स इन द शोल्डर गिव्ह राईज टू मल्टिपल प्रॉब्लेम. सो फाइंडिंग आउट एक्झॅक्टली फ्रॉम वेअर द प्रॉब्लेम अराइजेस फ्रॉम डिसाइड्स द ट्रीटमेंट ऑफ द पेशंट. ओके, साधारण कारण काय असतील? पण म्हणजे आता तुम्ही सांगितलं, आता याच्यापैकी बऱ्याचदा आढळणाऱ्या गोष्टी या स्पोर्टमॅन मध्ये जास्त आढळतात. करेक्ट. सो या व्यतिरिक्त
कॉमन मॅन मध्ये कारण काय असू शकतात? So we'll differentiate the problem into very simple topics. One is post-traumatic, म्हणजे इंजुरी किंवा दुखापत झाल्यानंतर प्रॉब्लेम, आणि सेकंड इज डिजनरेटिव्ह, म्हणजे एज किंवा मल्टिपल युसेज किंवा खूप दिवस शोल्डरमध्ये आपण कॉन्स्टंट यूज करत राहिलो आणि मग डिजनरेटिव्ह जर मसल टेअर झाला तर त्याच्यामुळे होणारे प्रॉब्लेम्स. सो पोस्ट ट्रॉमॅटिक इंजुरी, पोस्ट ट्रॉमॅटिक म्हणजे कधी स्पोर्ट्स खेळताना, थ्रो करताना किंवा कोणी कॉन्टॅक्ट झाल्यावर, ऍक्सिडेंट झाल्यावर जर शोल्डर डिस्लोकेट झाला तर मग त्याला, किंवा एसी जॉईंट डिस्लोकेट झाला, किंवा हेवी इंजुरी नंतर मसल टेअर झाला, सडन पडल्यानंतर जर फ्रॅक्चरच्या ऐवजी मसल टेअर झाला, तर हे पोस्ट ट्रॉमॅटिक कंप्लेंट्स. सेकंड टाइप ऑफ कंप्लेंट्स आर मसलमध्ये डिजनरेटिव्ह टेअर होणं. म्हणजे आता इफ यू सी दिस मॉडेल, त्याच्यामध्ये हा ॲक्रोमियन नावाचा एक वरती मसल असतो आणि खाली त्याच्या बरोबर हा शोल्डरचा रोटेटर कफ नावाचा मसल. सो हा जो बोन आहे आणि हा जो मसल आहे त्याच्यामध्ये जर रिपीटेड कॉन्टॅक्ट झाला तर युजली ह्या मसलला इंजुरी व्हायला लागते, आणि कॉमन मल्टिपल इंजुरीज नंतर मसलमध्ये टेअर्स व्हायला सुरुवात होतात, आणि दीज टेअर्स प्रोग्रेस ओव्हर टाइम बिकॉज वी कीप ऑन परफॉर्मिंग दोज ऍक्टिव्हिटीज. आपण कंटिन्युअस मुवमेंट्स करत राहतो आणि त्याच्यामुळे हे मसल्समध्ये टेअर होतं. सो दिस इज द टाइप ऑफ प्रेझेंटेशन्स वी नॉर्मली हॅव इन आवर क्लिनिक्स. सो दे आर आयदर athletes who have been playing the same sport, or people who are working in their homes lifting a lot of luggage, or वरची कामं करतायत, सारखं पुसतायत किंवा रिपीट स्क्रबिंग करतायत, ज्याच्यामध्ये शोल्डरला कॉन्स्टंट फ्रिक्शन होत राहतं. सो हेही आमच्याकडे इंजुरीज खूप कॉमन असतात. या सगळ्याचं निदान सर आपण कशाने करू शकतो? So there are a lot of ways of treating the shoulder. So let us go by the topics one by one. So most important किंवा माझ्याकडे मेजॉरिटी पेशंट्स ओपीडी मध्ये असतात ते फ्रोझन शोल्डरचे असतात. सो वी कॅन टॉक अ लिटल बिट अबाउट फ्रोझन शोल्डर. सो फ्रोझन शोल्डर म्हणजे नेमकं काय? तर फ्रोझन शोल्डर इज बेसिकली अ सिम्पटम, इट्स नॉट अ प्रॉब्लेम. म्हणजे फ्रोझन शोल्डर इज द एंड रिझल्ट ऑफ अ प्रॉब्लेम इन द शोल्डर. सो फ्रोझन शोल्डरची ट्रीटमेंट देण्यापेक्षा ज्या कारणामुळे फ्रोझन शोल्डर झालाय त्याची ट्रीटमेंट आपल्याला द्यायला पाहिजे. सो वी शुड फर्स्ट हंट द रिझन फॉर द फ्रोझन शोल्डर, तर आपल्याला फ्रोझन शोल्डर मधून रिलीफ मिळेल. सो मी नॉर्मली फ्रोझन शोल्डरला प्रायमरी आणि सेकंडरी या दोन कारणामध्ये डिवाइड करतो. म्हणजे ही दोन त्याची बेसिक डिफरन्सिएशन्स आहेत. प्रायमरी म्हणजे अ फ्रोझन शोल्डर विच हॅज हॅपन्ड बिकॉज ऑफ सम सिस्टमिक प्रॉब्लेम, सपोज हायपोथायरॉइड आहे किंवा डायबेटिक आहे, म्हणजे त्याला ओव्हरऑल ब्लड ग्लुकोज अनकंट्रोल्ड आहे आणि त्याला म्हणजे कॅप्सूलची ग्लायकोसायलेशन जास्त झालं किंवा फायब्रोसिस म्हणजे घट्ट झाली कॅप्सूल, तर त्याला आम्ही बेसिकली प्रायमरी फ्रोझन शोल्डर म्हणतो. आणि व्हॉट हॅपन्स इन अ फ्रोझन शोल्डर इज द व्हॉल्यूम ऑफ द शोल्डर रिड्युसेस. म्हणजे सपोज आपण आता या रूम मध्ये आहोत आणि या रूमची जर जागा 100 स्क्वेअर फीट आहे, तर सडनली ती जागा 20 स्क्वेअर फीट झाली तर आतल्या गोष्टींना मूव्ह व्हायला जागा राहत. सो बेसिकली तुमचा जो ह्युमरल बॉल असतो तो प्रत्येक ठिकाणी जाऊन अडकतो. देर इज नो मुव्हमेंट स्पेस फॉर द ह्युमरल बॉल, त्यामुळे हालचालींना करेक्ट. सो त्याच्यामुळे ह्या ज्या बेसिकली रिस्ट्रिक्शन इन मुवमेंट्स होतात त्या रिस्ट्रिक्शन इन मुवमेंट्समुळे बेसिकली पेशंटला फ्रोझन शोल्डरचा प्रॉब्लेम होतो. सेकंडरी फ्रोझन शोल्डर इम्पॉर्टंट का असतो? कारण सेकंडरी फ्रोझन शोल्डरमुळे आतमध्ये शोल्डरमध्ये कुठेतरी पॅथॉलॉजी असते, म्हणजे आतमध्ये शोल्डरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो आणि त्याचा एंड रिझल्ट हा फ्रोझन शोल्डर झालेला असतो. पेशंटला मुवमेंट करताना त्रास होतो, पेशंट मुवमेंट कमी करतो आणि पेशंटनी मुवमेंट कमी केल्यावर त्याला अल्टिमेटली फ्रोझन शोल्डर होतो. सो पेशंटला मुवमेंटला पुश करणं हे त्याचा आन्सर नाहीये, बिकॉज आपण पेशंटला मुवमेंट करायला पुश केलं की आपण आतला प्रॉब्लेम इग्नोर करून त्याला नुसतं अग्रेसिव्हली एक्सरसाइज करायला सांगतो. मग यावेळी काय होतं की इन्स्टेड ऑफ इम्प्रूव्हिंग द पेशंट स्टार्ट्स डिटिओरेटिंग, त्याला प्रॉब्लेम्स त्याचे वाढायला लागतात. सो शोल्डरमध्ये इफ देयर इज अ प्रॉब्लेम यू हॅव टू फर्स्ट सेटल द प्रॉब्लेम अँड देन मेक द शोल्डर वर्क. यू कांट आस्क him to do the exercises aggressively, it will hurt the muscles more. So usually secondary frozen shoulder मध्ये which is the maximum, actually secondary frozen shoulders हे सगळ्यात कॉमन असतात. I could say rather 90% of the patients are coming with a secondary frozen shoulder. So एक फ्रोझन शोल्डरचा माइंडसेट असा असतो की माझा खांदा टाईट झाला किंवा फ्रोझन झाला तर what we should do is immediately go to a physiotherapist and start the exercises. Exercises is the right thing to do, but only after the complaints which are inside the shoulder are completely solved. So the main focus should be clearing the problems in the shoulder and then doing the exercises. So all the physiotherapists also advise the same.
दे ॲडवाइज की आधी आतलं शोल्डर मधलं इन्फ्लमेशन कमी करा. सो दे ट्राय अँड डू अन IFT, अल्ट्रासाउंड. देर आर मल्टिपल वेज इन फिजियोथेरपी एज वेल विच ट्राय टू रिड्यूस द इन्फ्लमेशन अँड देन दे आस्क द पेशंट्स टू गो फॉर एक्सरसाइजेस. सो दिस इज अन इम्पॉर्टंट मोडॅलिटी वेअर द डॉक्टर or the clinician and the physiotherapist treat the patients together. So it's always a combined approach. शोल्डरचं आपण डायग्नोसिस कसं करतो, म्हणजे क्लिनिकल डायग्नोसिस असतं का याला काही तपासण्या करून मग आपण त्याचं डायग्नोसिस करतो? So frozen shoulder is basically a clinical complaint. So पहिलं frozen shoulderला, so that is why see in shoulders we always believe that diagnosis पेक्षा clinical examination हा diagnosis establish करायला मदत करतो more than direct radiological approach. क्लिनिकली आम्हाला शोल्डर मध्ये बऱ्याच गोष्टी आयडेंटिफाय करता येतात किंवा पेशंटच्या ऍक्च्युअल पेनचं ओरिजिन आम्हाला फाइंड आउट करता येतं. सो फ्रोझन शोल्डर मध्ये ऍक्च्युअली पेशंट्स कम टू अस की त्यांना असा शोल्डर उचलता येत नाही. दे कम विथ दिस काइंड ऑफ शोल्डर. दे आर नॉट एबल टू लिफ्ट द शोल्डर. बट ऍट द सेम टाइम इफ आय एम एबल टू सपोर्ट इट विथ द अदर हँड द पेशंट इज कम्प्लिटली एलिव्हेटिंग द शोल्डर. सो दिस इज अ पेनफुल शोल्डर बट इट मे नॉट बी ऍक्च्युअली फ्रोझन. अँड देर आर सम पेशंट्स विच आर स्टक ऍट दिस पोझिशन. म्हणजे त्यांनी हात उचलला तो एवढाच जातो. इवन इफ आय पुश इट डझंट मूव्ह, इट गेट स्टक. सो दॅट इज अ रिअल फ्रोझन शोल्डर की ज्याच्यामध्ये पॅसिव्ह मुवमेंट्स पण रिस्ट्रिक्टेड असतात, नॉट जस्ट ऍक्टिव्ह मुवमेंट्स. सो दॅट इज वाय क्लिनिकली आम्ही जेव्हा पेशंटला बघतो तेव्हा आम्हाला ते किती एक्सटेंट ऑफ प्रॉब्लेम येते. म्हणजे एक्सरे वरती जास्त आपण डिपेंडंट न राहता कधीही एका डॉक्टरला दाखवून त्याच्याकडनं तपासणी करून घेऊन फ्रोझन शोल्डरचं निदान करणं जास्त योग्य ठरेल. सर, फ्रोझन शोल्डरला ट्रीटमेंट मोडॅलिटीज मध्ये काय आपण देऊ शकतो? सो ॲज आय पॉइंटेड आउट की आपण प्रायमरी आणि सेकंडरी ह्याच्यामध्ये जेव्हा डिफरन्शिएट करतो तेव्हा आम्ही टाईप ऑफ फ्रोझन शोल्डर प्रमाणे त्याची ट्रीटमेंट ठरवतो. सो डायबेटिक पेशंट शुड ऑलवेज ट्राय अँड विजिट देअर डायबेटोलॉजिस्ट ॲट द राईट इंटरवल्स. मेक शुअर दॅट द ब्लड शुगर आर ऑलवेज इन कंट्रोल. सो आम्ही पेशंट्सला पोस्ट प्रँडिल म्हणजे जेवणानंतरची शुगर ही मॅक्सिमम 200 पर्यंत लिमिट करायला सांगतो. वी ऑलवेज ॲडवाइज देम की 200 पेक्षा कमीच ठेवायचे. ॲट एनी मोमेंट दे शुड नॉट बी हायर दॅन दॅट. त्यांचं जे लॉंग टर्म HbA1c कंट्रोल आहे तर HbA1c पण प्रॉपरली त्यांचा जो डायबेटोलॉजिस्टच्या गायडन्स अंडर कंट्रोल्ड असायला पाहिजे. दॅट शुड बी ऑलवेज मेंटेन. सेकंड इज ऍक्च्युअल फ्रोझन शोल्डर म्हणजे द प्रॉब्लेम इनसाइड द शोल्डर. सो ह्याच्यामध्ये आम्ही जर सपोज मसलमध्ये इन्फ्लमेशन आहे तर फर्स्ट वी ट्राय अँड सेटल द इन्फ्लमेशन एज सून एज पॉसिबल बिफोर द शोल्डर स्टार्ट्स प्रोग्रेसिंग इन टू अ मोर सिव्हिअर फ्रोझन शोल्डर. सो पेशंट माझ्याकडे प्रेझेंट केला आणि आम्ही त्याच्यात नॉर्मली अँगलमध्ये मोजतो. सो हा 0 डिग्री असेल, हा 90 असेल आणि हा सपोज 180 असेल. तर आम्ही हा आर्क मध्ये पेशंटचा हात किती वरती जातोय ते अनालाइज करतो. सो सपोज पेशंट जर 160 डिग्री जात असेल तर इट्स अ फेअरली गुड शोल्डर. त्याच्यामध्ये अजूनही रिकव्हरीला चांगला चान्स आहे. ही इज नॉट एंडेड अप इन अ व्हेरी सिव्हिअर शोल्डर. सो इन दीज पेशंट्स वी ट्राय अँड पुश द ट्रीटमेंट एज सून एज पॉसिबल. सो त्याच्यामध्ये सपोज इन्फ्लमेशन आतमधली सूज आहे ती कमी करायची आपल्याकडे जर ऑप्शन्स असतील सो त्याच्यामध्ये आम्ही इंजेक्शन थोडेसे लवकर प्रमोट करतो. वी गिव्ह अ लोकल इंजेक्शन इन द शोल्डर विच रिड्यूसेस द इन्फ्लमेशन. वी ऑलवेज ॲडवाइज अल्ट्रासाउंड्स विच ऑल्सो हेल्प इन रिड्यूसिंग द इन्फ्लमेशन. सो अ लॉट ऑफ टाइम इन्फ्लमेशन कमी झालं की पेशंटची ऑटोमॅटिकली मुवमेंट 20-30-50% पण इम्प्रूव्ह होते. नेक्स्ट वी सेंड देम टू द फिजिओ टू डू सम एक्सरसाइजेस वन्स द थिंग्स इन द शोल्डर्स हॅव सेटल्ड डाऊन. आणि इफ देर इज अ मसल इंजुरी इनसाइड द शोल्डर आणि एक्झामिनेशन मध्ये आम्हाला वाटलं की द प्रॉब्लेम इज अरायझिंग नॉट जस्ट फ्रॉम इन्फ्लमेशन बट अ मसल टेअर, तर मग सम टेस्ट्स कम पॉझिटिव्ह. एक्झामिनेशन मध्ये असं लक्षात येतं की मसल इंजुरीचं पॅटर्न आहे. देन वी ॲडवाइज अन अल्ट्रासाउंड ऑर अन MRI अँड बोथ दीज थिंग्स ऍक्च्युअली शो अस द मसल्स. सो एक्सरे मध्ये आपल्याला बोन्स दिसतात आणि सॉफ्ट टिश्यू इमेजिंग म्हणजे आपल्याला जर अल्ट्रासाउंड आणि MRI केला तर आपल्याला त्याच्यावरचे सॉफ्ट टिश्यू कव्हर दिसतात आणि त्याच्यामधले प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करतात. मग आतमधला प्रॉब्लेम बरोबर आयडेंटिफाय झाला, मसल टेअर दिसला तर मग आपण मसल टेअरची ट्रीटमेंट त्याप्रमाणे ऍडवाइज करतो विच इव्हेंच्युअली सॉल्व्ह द प्रॉब्लेम इन द शोल्डर आणि फ्रोझन शोल्डर पण त्याच्याबरोबर क्लिअर होतो. फ्रोझन शोल्डर मध्ये मग फिजिओथेरपीचा रोल आता तुम्ही म्हणालात तसा ट्रीटमेंट मोडॅलिटी नंतर येतो. करेक्ट. फिजिओथेरपी नंतर कितपत त्याच्यात रिलीफ मिळू शकतो? सो फिजिओथेरपी आपण जेव्हा फिजिओथेरपिस्ट कडे पेशंटला पाठवतो तेव्हा वी हॅव टू मेक शुअर दॅट ॲज अ कन्सल्टंट आय ऑलवेज ट्राय अँड वर्क टुगेदर विथ द फिजिओथेरपिस्ट. सो वी फर्स्ट डिस्कस द पेशंट, वी फर्स्ट आस्क द पेशंट की फिजिओथेरपीमुळे हा प्रॉब्लेम म्हणजे कुठून अराईज होतोय. सो इफ आय एम सपोज टू रिड्यूस द इन्फ्लमेशन इट्स माय जॉब टू गिव्ह हिम अँटी इन्फ्लमेटरीज, फिजिओचा अल्ट्रासाउंड आणि ऑर इंजेक्शन, रिलीव्ह द पेन अँड देन आस्क द पेशंट टू डू अ लिटल बिट ऑफ स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस
and then try and reduce the frozen shoulder. So every patient presents with a different presentation and different Yes. treatment So plans. every patient should be guided according to his problem, not a generalized treatment protocol. अगदी. तर आता आपण जे काही बोललो फ्रोझन शोल्डर बरोबर, तर नुकतंच जोशी हॉस्पिटलमध्ये शोल्डर क्लिनिक आपण सुरू केलेलं आहे, आपणच बघताय ते. तर जोशी हॉस्पिटलमध्ये या सगळ्या तपासण्या म्हणा किंवा उपचार पद्धती आता तिथे अवेलेबल आहेत. So Joshi Hospitalचं म्हणजे the best part about Joshi Hospital is their the best part about Joshi Hospital is the radio department. म्हणजे तुमचं जे सोनोग्राफीचं डिपार्टमेंट आहे, तुमच्याकडे जी इन हाऊस MRI फॅसिलिटी आहे, विच इज among पेक्षा मी म्हणेन द बेस्ट इन पुणे. सो इफ आय हॅव टू आस्क द पेशंट टू गेट अ सोनोग्राफी डन, आय ऑलवेज ॲडवाइज देम की जोशी हॉस्पिटलच्या सोनोग्राफी किंवा रेडिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये आपण करू, किंवा MRI पण स्टार इमेजिंग हॅज अ व्हेरी गुड MRI जे इन कॅम्पस आहे जोशी हॉस्पिटलमध्ये. सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत आपल्याकडे. म्हणजे जोशी हॉस्पिटलमध्ये द टीम ऑफ फिजिशियन्स इज प्रॉबब्ली द बेस्ट टीम इन पुणे. सो इफ आय हॅव एनी पेशंट हू हॅज अ शुगर विच इज अनकंट्रोल्ड, देन आय ऑलवेज ॲडवाइज देम की आपल्या इन हाऊस फिजिशियन्सना पहिलं दाखवा, बिकॉज द वे दे ट्रीट द पेशंट्स अँड द वे दे कंट्रोल द शुगर इज एक्झेम्पलरी, आणि दॅट रिअली मेक्स अ डिफरन्स इन माय ट्रीटमेंट फॉर द शोल्डर, बिकॉज इट्स अ टीम अप्रोच. इट्स अ टीम अप्रोच, राईट. I'm actually proud of being a part of the team in Joshi Hospital, and the entire Joshi Hospital like a family. So it's a very शेवटी हे टीम वर्क आहे, सगळ्यांनी मिळून काम केलं तरच तुम्हाला पेशंटला जास्त चांगली सर्व्हिस देता येणार आहे. ठीक, थँक्यू सर. मित्रांनो, तर आज आपण पाहिलं ॲक्च्युली खांदा म्हणजे काय आणि फ्रोझन शोल्डर काय असतो, त्याची ट्रीटमेंट किंवा त्याची निदान पद्धती काय आहे, आज डॉक्टर अपूर्व पटवर्धन सरांनी आपल्याला येऊन सांगितलं. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि पुढच्या सेशनमध्ये नक्कीच आपण त्यांच्याबरोबर खांद्याबद्दलच पुढच्या आजाराबद्दल बोलणार आहोत. नेक्स्ट सेशनमध्ये आपण रोटेटर कफ या विषयावरती सरांशी बोलू. तोपर्यंत आपल्या सगळ्यांचे निरोप घेतो. धन्यवाद. थँक्यू.